వరంగల్ జిల్లా తానూర్ మండలంలోని జౌలహబ్బి గ్రామ పంచాయతీ సర్పంచ్ గా శివకాంత శేషరావు నామినేషన్ ఎన్నికల అధికారులకు అందజేశారు. ఈ సందర్భంగా ఆమె మాట్లాడుతూ గ్రామంలో గల సమస్యలను పరిష్కరించేందుకు కృషి చేస్తానని అన్నారు. గతంలో నా భర్త పర్యాయాలు వార్డు సభ్యులుగా చేశారు. గ్రామంలో ప్రతి శుభ కార్యక్రమాల్లో వంటకాలు ఉచితంగా చేస్తారని, ఆధ్యాత్మిక కార్యక్రమంలో పాల్గొంటారని పేర్కొన్నారు. శివకాంత శేషరావు సర్పంచ్ అభ్యర్థిని మాజీ ఎంపీటీసీ మద్దతుగా నిలిచారు. ఓటర్లు నాపై నమ్మకంతో ఓట్లు వేసి గెలిపించాలని విజ్ఞప్తి చేశారు. शिवकांता शिशेराव मुंदी आम्ही सगळ्याच्या मनानं गावाले आम्हाला उभा केले, सगळ्याच्या मनानं मतानं उभा केलेत बघा. ते आम्हाला साथ दिले, साथ द्यावा तसं आम्ही सेवा करतो. मंडळ जिल्हा निर्माण जे 2 वर्ष 5 वर्ष मेंबर केलो, सगळ्याची सेवा केलो. 20 वर्ष सेवामध्ये आहो. इथून मी मला गावाला लेडीज यायला सीट रिझर्वेशन आलं आहे आणि अजून मी 5 वर्ष सेवा करतो. ठीक आहे. लागलेली ग्रामपंचायत निवडणूक 2025 आमच्या जवळाबू गावामध्ये आमच्या सर्व गावकऱ्यांच्या सहमतानं आम्ही या ठिकाणी उमेदवार म्हणून ज्यांची निवड करण्यात आली, आमचे सौभाग्यवती शिवकांता शेषराव पाटील हुनगुंदे यांना आम्ही गावकऱ्यांच्या सहकार्यातून गावकऱ्यांच्या सहमताने या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. आणि सरपंच कॅन्डिडेटचं त्यांचे जे पती आहेत, मागच्या 20 वर्षापासून गावकऱ्यांच्या धार्मिक कार्य असेल, त्याचबरोबर राजकीय क्षेत्रामध्ये कार्य असेल, त्यांचं सातत्यानं या गावकऱ्यांना सहकार्य लाभलेलं आहे. आणि यासमोर देखील प्रत्येक जे काही शासकीय योजना असतील व शासकीय स्कीम्स असतील, प्रत्येक गोरगरिबापर्यंत, प्रत्येक दीनदलितांपर्यंत पोहोचण्याचं काम आणि त्याचबरोबर जे काही बेसिक अडचणी गावातले असतील, वीज असेल, त्यानंतर पाणी पुरवठा असेल, नाल्या असतील, रोड असतील, प्रत्येक कामाचं या ठिकाणी पारदर्शकपणे विकासाचा दृष्टिकोन ठेवून या निवडणुकीच्या रणांगणामध्ये आमचे उमेदवार या ठिकाणी उभा टाकलेले आहेत. आणि गावकऱ्यांकडून सुद्धा अपेक्षा आहे या ठिकाणी गरीब उमेदवाराला आपण सर्वांनी संधी द्यावी आणि यासमोर प्रत्येकाचं विकासाचा दृष्टिकोन ठेवून या ठिकाणी सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न आमचे उमेदवार करणार आहेत. आणि सर्व गावकरी मंडळी भरभरून मतदान देऊन त्यांना निवड करावं अशी आमच्या सर्वांकडून आपण समस्त गावकऱ्यांना विनंती. खूप खूप धन्यवाद. अरे हां होय. आम्हाला मतदान करा. फोटो बाई Exactly.